जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। चाकरमान्यांना गावी आणण्यावरून सध्या राजकारण जोरदार तापलंय। या विषयावर आमदार नितेश राणे यांनी आपलं परखडपणे मत व्यक्त केलंय। काय म्हणालेत आमदार नितेश राणे पाहूयात। लॉकडाऊनमुळे आपल्या कोकणात बरीचशी मंडळी म्हणजे चाकरमानी मंडळी ती मुंबईत अडकली। आता सोशल मीडियावरती आपण जे ऐकतोय तुम्ही पाहताय की ते गावी येण्यासाठी प्रयत्न करतात। तुम्हाला काय वाटतं अशा लोकांना शासनाने पाठवावं इकडे गावी? एक लक्षात घ्या की शेवटी तो निर्णय सत्तेमध्ये बसलेला लोकप्रतिनिधींनी आणि सरकारने घ्यायचा आहे। आम्ही फक्त अपेक्षा व्यक्त करू शकतो आणि आलेल्या लोकांचं आम्ही स्वागत करण्याचं काम आमच्या लोकांचं आहे। पण त्याचबरोबर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, आपण कोरोना मुक्त म्हणून स्वतःला म्हणत असलो तरी आपल्याकडे चाचण्या कुठल्याच पद्धतीने होत नाही आहे। किंबहुना माझ्या माहितीच्या अनुसार जिल्हा रुग्णालयामध्ये फक्त 10 ते 15 चाचण्या होतात। उद्या जेव्हा 25-50 हजार जेव्हा लोक आपल्या जिल्ह्यामध्ये किंबहुना आमच्या तालुक्यामध्ये येतील तेव्हा त्यांना चाचण्या करण्यासाठी आपली तयारी, आपल्याकडे आराखडा तयार आहे का? त्यांना अगर उद्या होम क्वारंटाईन करायचं असेल किंवा इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करायचं असेल त्याची शासनाने किंवा सत्तेतल्या बसलेल्या लोकप्रतिनिधींनी काय तयारी केलेली आहे ह्याचा आराखडा पहिला आम्हा लोकांना द्यावा। कारण का आज आमच्याकडे करोनाचा रुग्ण नाही आहे, कारण का आमच्या सगळ्या जिल्हावासियांनी एक दुसऱ्याला मदत आणि सहकार्य केलं आहे। पण उद्या असा कुठलाही निर्णय राज्य सरकारला घ्यायचा असेल तर त्याच्या अगोदर किमान आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 1 लाख टेस्टिंग किट पहिले उपलब्ध करून द्यावे। कुठे कुठे तुम्ही क्वारंटाईन करणार आहात त्याचा आराखडा जनतेसमोर आणि आमच्यासमोर मांडावा आणि त्यानंतर आणण्याचं जे काही त्यांचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण त्यांना मदतच करू। पण त्याच्या अगोदर ही सगळी अगर तयारी झाली नाही तर आतापर्यंत जी आमची इकडची जनता सुरक्षित आहे, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुरक्षित आहे, ती सगळी केलेली मेहनत पाण्यात जाणार। म्हणून ह्या संबंधित पहिल्या लोकप्रतिनिधींनी, सत्तेच्या बसलेल्या लोकप्रतिनिधींनी आणि सरकारने योग्य तो आराखडा आमच्या समोर मांडावा, जनतेसमोर आणावा। काय करणार आहेत काय नाही करणार हे सांगावं आणि त्याच्यानंतर ते पाऊल उचललं तर आम्ही निश्चित पद्धतीने स्वागत करू। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।